Hello students, let's learn 1.7 Why we travel. See the page number 66. See the introduction. Siddharth Pico Raghavan Iyer, born 1957 at Oxford, England, is known as a Pico Iyer. सिद्धार्थ पिको अय्यर यांचा जन्म 1957 मध्ये ऑक्सफर्ड, इंग्लंडमधील ऑक्सफर्ड येथे नोन ॲज अ पिको अय्यर आणि म्हणून त्यांना काय ओळखलं जातं, पिको अय्यर या नावानेही ओळखलं जाते. ही इज अ ब्रिटिश बॉर्न अमेरिकन एसेइस्ट अँड द नॉवेलिस्ट अँड इज द बेस्ट नोन फॉर हिज ट्रॅव्हल रायटिंग. आणि ते ब्रिटिश बॉर्न अमेरिकन एसेइस्ट आहेत, नॉवेलिस्ट आहेत, कादंबरीकार आहेत. ही इज बेस्ट नोन फॉर हिज ट्रॅव्हल रायटिंग आणि त्यांच्या प्रवास वर्णनपर लेखनासाठी ते प्रसिद्ध आहेत. ही वॉज अवॉर्डेड द फेमस गगनहेम फेलोशिप फॉर क्रिएटिव्ह आर्ट इन 2005 and has won the accolade of the honorary doctor of the humane letters by the Chapman University. त्यांना he was awarded a famous Guggenheim Fellowship of the Creative Arts in 2015 and has won the accolade of the honorary doctor of the human letters by the Chapman University. He has authored several books, including a video Night in the Kathmandu 1988, The Lady and the Monk 1991, The Global Soul 2000, and The Man Within My Head. He is working as an essayist since 1986. He also published regular in the New York Review of Books and the New York Times and the other renowned publications. In his classic essay, Why We Travel, Pico Iyer explored the reason for his passion to travel and share them with the readers. Why We Travel हे पिको अय्यर यांनी लिहिलेलं क्लासिक एसे आहे, युनिक एसे आहे आणि ते एक्सप्लोर करतायत, कारण शोधण्याचा प्रयत्न करतायत की हिज पॅशन टू ट्रॅव्हल, त्यांची जी पॅशन होती ट्रॅव्हलबद्दल ती, आणि शेअर देम विथ द रीडर्स, आणि वाचकांपर्यंत ते पोहोचवत आहेत. ही कोट फेमस रायटर्स अँड पुट्स फोर्थ हिज ओन ऑब्झर्वेशन वाईल द प्रोव्हाइडिंग इन टू हिज ओन इन्स्टिंक्ट टू ट्रॅव्हल. आणि ते त्यांचे काही फेमस रायटर्सचे जे कोट्स आहेत ते कोट्स रायटर्सपर्यंत पोहोचवण्याचा ते काय करत आहेत, ऑब्झर्वेशन त्यांचं जे त्याबद्दलचं आहे ते रायटरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. युनिव्हर्सली इंटरेस्टिंग द एक्स्ट्रॅक्ट इज द इक्वली इन्स्पायरिंग फॉर द रीडर्स हू वॉज लुकिंग फॉर द ॲडव्हेंचर इन देअर लाईफ्स. आणि आपण एखाद्या गोष्टीचा शोध घेतो, काहीतरी शोधण्यासाठी पण प्रवास करतो, कधीकधी आपण स्वतःचा शोध घेतो आणि त्याच्यामुळेच लेखकाने इथं म्हटलं आहे की व्हाय वी ट्रॅव्हल, आपण प्रवास का करतो. मग त्याच्या पाठीमागं 2 कारणं असतात. एक तर काही कारणानिमित्त आपण प्रवास करतो, दुसरी गोष्ट की आपलं पॅशन असतं, त्या पॅशनसाठी आपण प्रवास करतो, आणि कधीकधी आपण आपल्या मनाला प्रसन्न करण्यासाठी आपण प्रवास करतो. सो सी लेट्स द लेसन वाय वी ट्रॅव्हल. आपण प्रवास का करतो. वी ट्रॅव्हल इनिशियली टू लूज ourselves and we travel next to find ourselves. आपण प्रवास करतो ते सर्वप्रथम स्वतःला हरवून जाण्यासाठी, and we travel next to find ourselves, आणि त्यानंतर प्रवास करतो ते स्वतःला पुन्हा शोधण्यासाठी. We travel to open our hearts and eyes and learn more about the world than our newspaper will accommodate. आणि रोजच्या वर्तमानपत्रातून मिळणार नाही एवढे हे करण्यासाठी की वी ट्रॅव्हल टू ओपन आवर हार्ट्स अँड आईज. आपण प्रवास करतो आपले मन व दृष्टी खुली करण्यासाठी. रोजच्या वर्तमानपत्रातून वर्ल्ड दॅन ओव्हर द न्यूजपेपर विल अकोमोडेट. रोजच्या वर्तमानपत्रातून मिळणार नाही एवढे जगाविषयीचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी. वी ट्रॅव्हल टू ब्रिंग व्हॉट लिटिल वॉज कॅन in our ignorance and knowledge to those parts of the globe
who richer and differently despaired. आणि जिथे विभिन्न प्रकारची संस्कृती संपत्ती विखुरलेली असते अशा जगाच्या कानाकोपऱ्यात आपण आपले ज्ञान आणि अज्ञान घेऊन जातो. And we travel is essence of the become young fools again to slow time down and get taken in and fall in love once more. आणि पुन्हा एकदा प्रेमात पडण्यासाठी म्हणजे काय, थोडक्यात फिरून एकदा तरुणाईचा वेडा अनुभव घेण्यासाठी आणि काळाची गती मंदावून स्वतःला त्यात हरवून टाकण्यासाठी आपण पुन्हा एकदा प्रेमात पडण्यासाठी आपण प्रवासाला निघतो. द ब्युटी ऑफ दिस ओल प्रोसेस वॉज बेस्ट डिस्क्राइब्ड परहॅप्स बिफोर पीपल इव्हन टू फ्रिक्वेंट फ्लाइंग बाय जॉर्ज सत्याना in his lapidary essay The Philosophy of Travel. आणि त्यांच्या हे जे लेखन होतं की त्याच्यामध्ये सातत्याने विमान सफरी सुरू होण्यापूर्वी जॉर्ज सॅन्टायाना यांनी प्रवासाचे तत्त्वज्ञान या त्यांच्या शैलीधार निबंधामध्ये या संपूर्ण प्रक्रियेतील सौंदर्याचे अप्रतिम वर्णन केलेले आहे. George Santayana, George Augustin Nicolas Ruiz de Santayana, by birth December 16, 1863, September 26, 1952, was a Spanish philosopher, essayist, poet, and novelist. We need sometimes, we Harvard philosopher wrote, to escape into an open solitude, into a aimlessness, into the moral holiday of the running same pure hazard, in order to sharpen the edge of life, to taste hardship, and to be compelled to work desperately from a moment at no matter what. आणि हार्वर्डचा हा जो तत्त्वज्ञानी म्हणतो की कधीकधी आपण खुल्या एकांतवासाचा अनुभव घेतला पाहिजे. We need sometimes, we Harvard philosopher, to escape into the solitude, into aimlessness, into a moral holiday of the running some pure hazard, in order to sharpen and the edge of life. आणि असं हे आपण कधीकधी आपण खुल्या एकांतवासाचा अनुभव घेतला पाहिजे. कोणत्याही उद्देशाशिवाय, निष्कर्षाशिवाय एखादे निरुपद्रवी साहस आपण करून पाहिले पाहिजे. तरच आपल्याला जगण्याला धीर येईल, कष्टाची तोंड ओळख होईल आणि खडतर जीवनाचा अनुभव काय होईल, मिळेल. In order to sharpen up the edge of life, to taste the hardship, and to be compelled to work desperately for a moment at no matter what, खडतर जीवनाचा अनुभव मिळेल आणि वाटेल ते झाले तरी या क्षणापुरते जीव ओतून काय करता येईल, काम करता येईल. Few of us ever forget to the connection between travel and travel. आता आपल्यापैकी काही जण प्रवास आणि कष्टदायक कटू अनुभव यांच्यामधील संबंध काय करतात, विसरतात. ट्रॅव्हल इन दॅट सेन्स गाईड ॲज टुवर्ड अ बेटर बॅलन्स ऑफ द विजडम अँड द कम्पॅशन ऑफ द सीइंग द वर्ल्ड क्लिअरली अँड येट फिलिंग इट ट्रूली. एका अर्थाने प्रवास आपल्याला शहाणपण आणि अनुकंपा यामध्ये योग्य संतुलन ठेवायला शिकवतो. फॉर सीइंग विदाउट फिलिंग कॅन ऑब्वियसली बी अनकेअरिंग, while feeling without seeing can be blind. आणि त्यामुळे आपण जगाकडे स्पष्टपणे पाहू शकतो आणि तरीही भावनिक पातळीवर आपण जग समजू शकतो. Few of us forget the connection between travel and
Travel is that the sense guide towards a better balance and wisdom and the compassion of the seeing the world clearly and yet feeling it truly. आपल्यापैकी काही जण प्रवास आणि कष्टदायक अनुभव यांच्यातील संबंध विसरतात. एका अर्थाने प्रवास आपल्याला शहाणपण आणि अनुकंपा यामध्ये योग्य संतुलन ठेवायला शिकवतो. For seeing without feeling can obviously by uncaring, while feeling without seeing can be blind. आणि एका अर्थाने प्रवास आपल्याला शहाणपण आणि अनुकंपा यामध्ये योग्य संतुलन ठेवायला शिकवतो. त्यामुळे आपण जगाकडे स्पष्टपणे पाहू शकतो आणि तरीही भावनिक पातळीवर जग समजू शकतो. Yet for me the first great joy of traveling is most the luxury of the living all my beliefs and the certainties at home and the seeing everything I thought I knew is a different light and from a crook angel. Yet for me the first great job of त्यामुळे आपण जगाकडे स्पष्ट पाहू शकतो आणि तरीही भावनिक पातळीवर पण समजू शकतो. भावनेशिवाय जगाकडे बघणे अर्थात असंवेदनशील ठरू शकते. Seeing everything I thought knew a different light. रोजपणे पण पाहतो. माझ्यासाठी प्रवास करण्यासाठी पहिला भेट म्हणजे आनंद आणि माझ्या सर्व समजुतीच्या मते निश्चितता घरी येण्यातले सुख अनुभवणे आणि आधीपासून माहीत असलेल्या गोष्टी एका वेगळ्या प्रकाशात आणि वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणे. Though it's fashionable nowadays to draw a distinction between the tourist and the traveler. पर्यटक आणि प्रवासी यांच्यात फरक करणे ही आजकालची आधुनिक पद्धती असली तरी बहुधा खरा फरक हा आपल्या पूर्वकल्पना समजुती घरी सोडून येणारे आणि न सोडून येणारे. Though it's fashionable nowadays draw a distinction between the tourist and the traveler. Perhaps the real distinction lies between those who leave their assumption at home and those who don't. आधुनिक पद्धती असली तरी बहुधा खरा फरक हा आपल्या पूर्वकल्पना समजुती घरी सोडून येणारे आणि न सोडून येणारे हा असावा. Among those who don't tourist is just someone who complain nothing here is the way it is at home, while a traveler in one who grumps everything here is the same as it is a Cairo or the Kuzu of the Kathmandu. It's all very much the same. समजुती घरी सोडून येणारे आणि न सोडून येणारे हा असा पूर्वकल्पना, पण जो या गोष्टी मागे सोडून येत नाही आणि तक्रार करतो की इथे काहीच घरातल्यासारखे नाही. नथिंग हिअर इज द वे इट इज ॲट होम. इथे घरातल्यासारखं काहीच नाही अशा ज्या कुरकुरी करतात तर तक्रार करतात तो पर्यटक की इथं घरातल्यासारखं काहीच नाही आहे, तो आहे तर तो पर्यटक. आणि इथले सर्व काही कैरो आणि कुचको ही काठमांडूसारखेच आहे अशी कुरकुर करतो तो प्रवासी. म्हणजे लेखकाने इथं पर्यटक आणि प्रवासी यांच्यामधला फरक स्पष्ट करून सांगितलेला आहे. आणि पर्यटक कोण तर इथे घरच्यासारखे काहीच नाही असे म्हणणारा, आणि प्रवासी कोण तर इथे सर्व काही कैरो आणि कुचको किंवा काठमांडूसारखेच आहे असं कुरकुर करणारा तो प्रवासी. पर्यटक आणि प्रवासी याचा सुंदर फरक लेखकाने इथं सांगितलेला आहे. बट फॉर द रेस्ट ऑफ अस द sovereign freedom of the traveling come from the fact that it whirls you around and turns you upside down and stand everything you took for the granted on its head. परंतु आपल्यासारख्या उरलेल्या लोकांसाठी प्रवासामुळे मिळणारे पराकोटीचे स्वातंत्र्य कोणते तर तो आपला कुठेही दूरपर्यंत नेऊन आणतो, गोल गोल घुमवतो. अँड स्टँड एव्हरीथिंग फॉर यू टूक ग्रांटेड टू हिज हेड. घुमवतो, उलटे पालटे फिरवतो आणि आपण गृहीत धरलेल्या गोष्टींचा
अगदी उलट अनुभव आपल्याला काय करतो तो देतो. इफ डिप्लोमा कॅन द फेमसली बी अ पासपोर्ट, म्हणजे कठोर वास्तवाच्या प्रवासाचा पासपोर्ट असे समजले तर टू अ जर्नी थ्रू द हार्ड रिअलिझम अ पासपोर्ट कॅन बी अ डिप्लोमा. तर पासपोर्ट हा संस्कृतीवादाचा सापेक्षता हा डिप्लोमा शिकण्याचा डिप्लोमा आहे असे समजायला हरकत नाही. अँड द फर्स्ट लेसन वी लर्न ऑन द रोड वेदर वी लाईक इट ऑर नॉट इज हाऊ द प्रोव्हिजनल अँड द प्रोव्हिन्शियल आर द थिंग्स वी इमॅजिन टू बी युनिव्हर्सल. आणि आपल्याला आवडो अथवा न आवडो, फर्स्ट लेसन वी लर्न ऑन द रोड वेदर वी लाईक इज ऑर नॉट. आपल्याला आवडो अथवा न आवडो प्रवासाच्या वाटेवर आपण पहिला धडा कोणता शिकतो तर ज्या गोष्टी सार्वत्रिक सर्वसमान आहेत असे आपल्याला वाटत असते त्या प्रत्यक्षात क्षणिक आणि मर्यादित असतात. We travel then in part just to shake up our complacency by seeing all the moral and the political urgencies, the life and death dilemmas that we seldom have to face at home. Complacency, satisfaction of one with oneself or one's own achievement. वी ट्रॅव्हल देन. आता आपण काही वेळा पर्यटनामुळे आपल्याला ज्या गोष्टीचा घरी क्वचित सामना करावा लागतो अशा बाह्य जगातल्या नैतिक राजकीय आत्यंतिक घटना जीवनमृत्यूचे पेचप्रसंग अशा गोष्टी पाहून आत्मसंतुष्टपणाची जाणीव होते. तर कधी आपण उद्याच्या मथळ्यांमधील रिक्त जागा भरण्यासाठी काय करतो प्रवास करतो. अँड वी ट्रॅव्हल टू फिल द गॅप लेफ्ट बाय टुमॉरोज हेडलाईन. When we drive down the street of the part of Prince, for example, where there is almost no paving, your notion of the internet and a one world order grow usually rise. तर कधी आपण उद्याच्या मथळाची रिक्त भरण्यासाठी प्रवास करतो. प्रत्येक ठिकाणची माणुसकी जपण्याचा आणि त्या ठिकाणांना शून्य मनस्कता आणि आदर्शवादापासून वाचण्याचा उत्तम मार्ग म्हणजे काय आहे प्रवास आहे. ट्रॅव्हल इज द बेस्ट वे. उत्तम मार्ग. वी हॅव टू रिस्किंग समथिंग अँड द प्लेस अँड द सेव्हिंग देम इन द ॲबस्ट्रॅक्ट अँड द आयडिओलॉजी. ॲबस्ट्रॅक्ट अमूर्त आणि ॲब्स्ट्रॅक्शन अँड आयडिओलॉजी. आदर्शवादापासून वाचवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे काय आहे प्रवास आहे. अँड इन द प्रोसेस वी ऑल्सो गेट सेव्ह फ्रॉम द ॲब्स्ट्रॅक्शन आवर सेल्फ अँड कम टू सी हाऊ मच वी कॅन ब्रिंग टू द प्लेस वी विजिट अँड हाऊ मच वी कॅन बिकम अ काइंड ऑफ द करिअर पिजन अँड अँटी फेडरल एक्सप्रेस इफ यू लाईक in transporting back and forth what every culture needs. या प्रक्रियेमुळे आपण स्वतःही शून्य मनस्क होण्यापासून अँड इन द प्रोसेस वी ऑल्सो गेट्स अपन ॲब्स्ट्रॅक्शन. ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे अमूर्त किंवा शून्य मनस्कता असा त्याला शब्द वापरता येईल. अवर सेल्फ अँड कम टू सी हाऊ मच वी कॅन ब्रिंग टू द प्लेस वी विजिट. या प्रक्रियेपासून आपण स्वतःही शून्य मनस्क होण्यापासून वाचतो आणि प्रवासाच्या ठिकाणी आपण स्वतःजवळचे काय नेऊ शकतो. सांस्कृतिक दुवा बनवू शकतो. जणू काही सांस्कृतिक कबूतर. अँटीफेडरल एक्सप्रेस. हिअर द अँटीफेडरल एक्सप्रेस रायटर टॉट अबाउट पिजन. Career pigeon and anti-federal express if you like in the transporting back and the forth what every culture needs. जणू काही सांस्कृतिक वाहक कबूतर आपण बनू शकतो ही बाब ध्यानात येते. I find that I always take Michael Jordan
posters of the Kyoto and bring oven Igbana baskets back to California. मी नेहमी मायकेल जॉर्डनचे पोस्टर क्योटोमध्ये घेऊन जातो आणि तिथली विणलेली इकेबाना बास्केट कॅलिफोर्नियामध्ये परत घेऊन येतो, हे माझ्या लक्षात येते. But more significantly, we carry values and beliefs and news to the place we go, and in many parts of the world we became walking video screen and the living newspaper, the only channels that can be take people out of the concerned limits of their homelands. बट मोर सिग्निफिकंटली, परंतु त्याहून महत्त्वाचे म्हणजे वी कॅरी व्हॅल्यू अँड बेनिफिट्स अँड द न्यूज टू द प्लेस वी गो. प्रत्येक ठिकाणी आपण आपली मूल्ये विश्वासाने बातम्याबरोबर घेऊन जातो. अँड इन मेनी पार्ट्स ऑफ द वर्ल्ड वी बिकेम अ वॉकिंग व्हिडिओ स्क्रीन. आणि जगातल्या अनेक ठिकाणी जणू चलचित्र किंवा वॉकिंग व्हिडिओ स्क्रीन and living newspaper, the only channels that can be take people out of the censored limits of their homelands. आणि जिवंत वर्तमानपत्रे बनतो आणि त्याद्वारे तिथल्या लोकांना त्यांच्या जन्मभूमीच्या सीमेपलीकडे काय करतो, घेऊन जातो. In close or the impoverished place like Pagan or the Lhasa and the Havana, we are the eyes and the ears of the people we met, their only contact with the world outside. मूर्ती पूजक आणि ल्हासा आणि हवामानासारख्या बंदिस्त आणि गरीब ठिकाणच्या लोकांची आपण दृष्टी आणि श्रवण इंद्रिये बनतो. And very often the closest quite literally they will ever come to मायकेल जॅक्सन or the बिल क्लिंटन. त्यांच्या बाहेरील जगाला जोडणारा एकमेव संपर्क बनतो खरोखर मायकेल जॅक्सन आणि बिल क्लिंटन. Not the least of the challenges of the travel therefore is learning how to import and export dreams with the tenderness. म्हणूनच जगातील आव्हानांपेक्षा किंवा प्रवासातील आव्हानांपेक्षा एक महत्त्वाचे आव्हान म्हणजे स्वप्नांची देवघेव. लर्निंग हाऊ टू इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ड्रीम्स अँड द टेंडरनेस. स्वप्नांची देवघेव आणि आयात निर्णय हळुवारपणे कशी करावी हे शिकणे. बाय नाऊ all of us have the heard at the old Proust. Proust means a French novelist, critic and essayist, one of the most influential author of the 20th century. Proust line about how the real voyage of the discovery consists not in seeing a new place but in seeing with new eyes at one of the Stubborner means more difficult to grasp beauties of the travel in that the unable to the bring new eyes to the people you encounter. शोधाचा खरा प्रवास म्हणजे by now all of us travel hard. शोधाचा खरा प्रवास म्हणजे केवळ नवीन ठिकाणी पाहणे नव्हे तर ती नव्या दृष्टीने पाहणे. हे फ्रेंच जो कादंबरीकार होता प्रूस्ट, जुने जाणते विधान याचा आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आणि ते म्हणजे हे फ्रेंच कादंबरीकार प्रूस्टचे जुने जाणते विधान आपण सर्वांना नक्की अनेकदा ऐकले असेल. त्याचबरोबरचा प्रवास आपल्याला प्रवासात भेटणाऱ्या व्यक्तींना नवीन दृष्टी देण्याची ऊर्जा देतो. यातच प्रवासाचे मार्मिक सौंदर्य दडलेले आहे. पीपल यू एन्काउंटर अनेबल टू यूज द ब्रिंग न्यू आईज टू द पीपल टू एन्काउंटर. आणि यातच प्रवासाचे खरे मार्मिक काय आहे, मर्म दडलेले आहे. दस इव्हन ऑन हॉलिडेज हेल्प यू अपीरियन्स युअर ओन होम. आणि त्यामुळे अशा सुट्ट्या आपल्याला एखाद्या त्रयस्थ प्रशंसकाच्या नजरेतून आपल्या घरची प्रशंसा करायला स्फूर्ती देतात.
not least by seeing in through a distance admirers eyes. They help you bring newly appreciative distant eyes to the place you visit. आणि कुठला आनंद साजरा करावा हे जसे आपण त्यांना शिकवू तसे आपण कोणता आनंद व्यक्त करावा हे त्यांच्याकडून शिकावे. You can teach them what they have to celebrate to as much as you celebrate, and then they have to teach. This I think is now tourism, which too obviously destroys culture, can also resuscitate or the receive them. How it is creative now. Traditional dance in Bali and cost craftsmen in India no pay new attention to their works. आणि मला वाटते पर्यटनामुळे जो खराखुरा काही प्रमाणात संस्कृतीचा नाश होतो तो अशा प्रकारे नक्कीच आपल्याला काय करता येतो, थांबवता येऊ शकतो आणि संस्कृती पुनर्जीवित करता येऊ शकते. फॉर एक्झाम्पल रायटर गिव्ज अस फॉर एक्झाम्पल बालीमध्ये नवीन पारंपरिक नृत्य उदयास आले आणि भारतीय कामगारांना आपल्या पारंपरिक कलाकृतींकडे पुन्हा नव्याने वळण्यासाठी एक प्रोत्साहन मिळालं, अटेन्शन मिळालं. दस ट्रॅव्हल स्पिन्स अस राऊंड इन 2 ways ॲट वन्स. अशा प्रकारे पर्यटन आपल्याला एकाच वेळी दोन्ही बाजूंचे फिरून दर्शन घडवतो. इट शोज अ साईट अँड द व्हॅल्यूज अँड द इश्यूज दॅट वी माइट ordinarily ignore, but it also and more deeply shows us all the parts of ourselves that might otherwise grow rusty. एरवी सहजपणे दुर्लक्षित झालेली काही दृश्य, मूल्य, समस्या तो आपल्याला दाखवतो आणि त्याच वेळी अधिक खोलात जाऊन पाहिल्यास लक्षात येईल की प्रवास आपल्याच अशा काही अंतरंगाची आपल्याला नव्याने काय करू देतो, ओळख करून देतो. Inward passages that we do otherwise seldom have cause to visit. आणि आपल्याला काय होतं की याकडे आपसुकच आपण प्रवास करू लागतो आणि जिकडे नाही तिकडे आपण काय करू शकतो, वळू शकतो. We inevitably travel to mood and the state mind the hidden and inward passages that we did otherwise seldom have to cause. बालीचं एक एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे आणि भारतीय कामगारांना त्यामध्ये कलाकृती पाहायला आपल्याला शिकवलेलं आहे. वन ऑफ द मोस्ट अशा प्रकारे पर्यटनावरून आपल्याला हे कळतं आहे की आय गोज टू आइसलँड टू विजिट द lunar space within me and in the uncanny quiet and emptiness of that vast and treeless world to tap parts of the myself generally obscured by the chatter and the routine. आणि लेखक पुढे सांगतायत की अन्यथा गंज चढू लागला असता, कारण संपूर्ण परक्या ठिकाणी गेल्यावर आपण स्वाभाविकपणे आपली मनस्थिती, भावनिक अवस्था, सुप्त मनामध्ये दडलेले अंतरंग यामध्ये आपसुकच प्रवास करू लागतो आणि जिकडे वळून पाहण्याचे कारण आपल्याला एरवी कदाचित मिळालेले नसते. कदाचित काय होत असतं, मिळत नसतं. टू टॅप पार्ट्स ऑफ द मायसेल्फ जनरली ऑब्स्कॉर्ड माय चॅटर अँड द रुटीन. जिकडे वळून पाहण्याचे कारण आपल्याला एरवी कदाचित मिळालेले नसते. We travel then in search of the both self and the anonymity, and of course in finding and the one who apprehend the other. याखेरीज आपण प्रवास करतो तो सत्व आणि अनामिकता यांचा शोध घेण्यासाठी आणि अर्थातच एकाला शोधताना दुसरे आपोआप गवसावे यासाठी. फार सुंदर कल्पना मांडली लेखकाने. पहा की आपण प्रवास करतो तो स्वत्व आणि अनामिकता यांचा शोध घेण्यासाठी. Anonymity and of course in finding the one who apprehend to other. अनामिकता यांचा शोध घेण्यासाठी आणि अर्थातच एकाला शोधताना दुसरे आपोआप गवसावे यासाठी.
Abroad we were wonderfully free of case and job, and standing we are at the Hazlitt puts it, just the gentleman in the parlor, and people cannot put a name or tag to us. Hazlitt, an English essayist, drama and the literary critic, painter, social commenter and philosopher. Hazlitt कोण होता? तर हा इंग्लिश एसेस्ट होता, ड्रामिस्ट होता, अँड द लिटररी क्रिटिक अँड द पेंटर, सोशली कमेंटर अँड द फिलॉसॉफर. परदेशात आपण जात, व्यवसाय आणि आपले स्थान यापासून मुक्त असतो. हॅझलिटने म्हटल्याप्रमाणे आपण निव्वळ पार्लरमधील एक सदगृहस्थ असतो. जंटलमॅन इन द पार्लर मीन्स पार्लरमधील एक सदगृहस्थ असतो. अँड पीपल कॅनॉट पुट अ नेम टू अटॅक टू अस, आणि लोक आपल्याला कोणतेही नावे ठेवू शकत नाही किंवा अँड प्रिसियसली बिकॉज वी आर द क्लॅरिफाईड इन दिस वे. आणि पीपल आपल्याला कुठल्याही पद्धतीने नावं ठेवू शकत नाही किंवा शिक्का मारू शकत नाही, आणि म्हणूनच कोणतेही स्पष्टीकरण किंवा अनावश्यक शिक्क्यांपासून मुक्त असल्यामुळे आपल्याला स्वतःच्या अधिक जवळ आतमध्ये डोकावण्याची, अधिक महत्त्वाच्या घटकांशी संवाद साधण्याची काय मिळते? संधी मिळते. We have the opportunity to come into a contact with more essential parts of ourselves. आणि अधिक महत्त्वाचा घटकांशी संवाद साधण्याची आपल्याला संधी मिळते. कदाचित आपल्याला घरापासून दूर असताना सर्वात जास्त चैतन्यपूर्ण का वाटते ते स्पष्ट होऊ शकेल. Abroad is the place where we stay up late, follow impulse and find ourselves as wide open as when we are in love. परदेश हे असे एक ठिकाण आहे जिथे आपण उशिरापर्यंत जागतो, आतून जशी उर्मी येईल तसे आपण वागतो. अँड फाइंड आवर सेल्फ टू वाईड ओपन ॲज वेन वी आर इन लव. आणि किंबहुना प्रेमात पडल्यावर जो मुक्तपणा आपण अनुभवतो तसे काही आपण बनतो. वी लिव्ह विदाऊट अ पास्ट ऑर अ फ्युचर फॉर अ मोमेंट ॲट लिस्ट. आणि भूतकाळ किंवा भविष्यकाळाचा विचार न करता जगतो, कोणतीही गोष्ट करण्यासाठी कोणतेही अर्थ लावण्यास, मते स्वीकारण्यास सहज तयार असतो. वी लिव्ह विदाऊट अ पास्ट ऑफ फ्युचर इन द लास्ट अँड आवर सेल्फ टू गाप्स अँड ओपन टू इंटरप्रिटेशन. वी इव्हन मे बिकम अ मिस्टिरियस टू अदर्स ॲट फर्स्ट अँड समटाईम्स टू आवर सेल्फ. आणि आपले हे वागणे कदाचित इतरांना गूढ वाटू शकते, कधीकधी स्वतःलाही ते वाटते. And as no less in dignity than Oliver Cromwell once noted, a man never goes so far as when he doesn't know where he is going. आणि ऑलिव्हर क्रॉमवेल सारख्या महान वक्त्याने म्हटल्याप्रमाणे माणूस कधीच इतका दूर जात नाही की तो कुठे जात आहे हे आपल्याला त्याला स्वतःला माहीत नसावे. अ मॅन नेवर गोज सो फार ॲज वेन ही डझंट नो वेअर ही इज गोईंग. माणूस कधीच इतका दूर जात नाही की तो कुठे जात आहे हे त्याला स्वतःलाही माहीत नसावे, असं क्रॉमवेल सारख्या महान तत्ववेत्याने काय केलेलं आहे, म्हटलेलं आहे. देर आर ऑफकोर्स ग्रेट डेंजर टू दिस ॲज टू एव्हरी काइंड ऑफ फ्रीडम. अर्थात प्रत्येक प्रकारच्या स्वातंत्र्याबरोबर येतात तसे यातही मोठे धोके आहेत. बट द ग्रेट प्रॉमिसेस ऑफ इट इज दॅट ट्रॅव्हलिंग वी आर बॉर्न अगेनिंग अँड एबल टू रिटर्न ॲट मोमेंट्स. परंतु आश्वस्त करणारी एक मोठी बाब म्हणजे प्रवासामुळे आपण नव्याने जन्म घेतो आणि अधिक तरुण, अधिक मुक्त झालेल्या स्वतःला अनुभवू शकतो. ट्रॅव्हलिंग इज अ वे टू रिझर्व टाईम. काळाला थोडे का होईना आपण मागे घेऊन जाण्याचा, एक दिवसाला एका वर्षा इतके, टू स्मॉल एक्सटेंड अँड मेक अ डे अ लास्ट इयर ॲट लिस्ट 45 hours अँड ट्रॅव्हलिंग इन द इझी वे ऑफ सराउंडिंग आवर सेल्फ. आणि निदान 45 तासांइतके
मोठे बनवण्याचा प्रवास हा एक मार्ग आहे आणि and is childhood without what we cannot understand. आणि अशा गोष्टी उलगडायला भाषा मदत करते. लँग्वेज इज फॅलिसिटेड दिस क्रॅकिंग ओपन विथ वी गो द फ्रान्स. आणि कारण फ्रान्सला गेल्यावर आपण बऱ्याचदा फ्रेंच होतो आणि परकी भाषा बोलताना आपले लहान मूल पहा. फॉर वेन वी गो टू फ्रान्स वी ऑफन द मायग्रेट टू फ्रेंच. आपण ती फ्रेंच भाषाच बोलायला लागतो. अँड द मोर चाइल्ड लाईक सेल्फ. आणि बऱ्याचदा आपल्यातले लहान मूल सिम्पल अँड पोलाईट दॅट स्पीकिंग अ फॉरेन लँग्वेज एड्यूस. आणि त्याचं साधेपणा निरागसता नम्रता आपोआप काय येते खुलून येते. इव्हन वेन आय एम नॉट स्पीकिंग पिडजिन इंग्लिश इन Hanoi, I am simplified in a positive way and concerned not with the expressing myself but simply making sense. हनोईमध्ये मी प्रचलित इंग्रजी बोलत नसलो तरी ही सुलभपणे संभाषण करू शकतो कारण तिथे स्वतःला व्यक्त करण्यापेक्षा अर्थ समजावा एवढंच अपेक्षित असतो. So travel for many of us in a quiet quest for not just the unknown but the unknowing. म्हणून आपल्यापैकी बऱ्याच जणांसाठी प्रवास हा केवळ अज्ञानाचा शोध नव्हे तर आपल्या अजाणत्या गोष्टीचा शोध घेण्याचा काय असतो प्रयत्न असतो. आय ॲट लीस्ट ट्रॅव्हल इन सर्च ऑफ ॲन इनोसन्स आईज दॅट कॅन रिटर्न मी टू अ मोर इनोसंट सेल्फ. आणि हा जो अजाणत्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न असतो तो मी तरी त्या निष्पाप दृष्टीच्या शोधात प्रवास करतो जो मला अधिक निरागस अशा स्वतःकडे काय करल परत आणेल. रिमेनिंग पार्ट्स इन नेक्स्ट व्हिडिओ. सो वॉच द व्हिडिओ, like, subscribe and share with others. Thank you.